ऐतिहासिक शैक्षणिक साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे स्मार्ट पुणेकर न्यूज. मला वाटतं त्याच्यावर न बोललेलंच बरं. त्याच्यावर म्हणजे आता लोकांनी मतातून दाखवायला पाहिजे. आता बोलायचं काय नाही, जे काय झालंय जे काय दिसतंय ते सगळ्याला लक्षात आलंय. मला वाटतंय इतक्या वर्ष राजकीय पार्श्वभूमी असणारी लोकं स्वतःच्या भूमिका आणि स्वतःचं राजकारण कशा पद्धतीनं बदलतायत. सामान्य लोकं प्रत्येक राजकारणी माणसावर, सामान्य माणसाचं मी कायम म्हणत असतो की खालच्या पायाच्या नाकापासून ते वरच्या केसाच्या डोक्यापर्यंत लक्ष असतंय की आपला तो राजकीय नेता कशा पद्धतीनं वागतोय, काय करतोय, कशा पद्धतीनं भूमिका बदलतोय. मला वाटतंय सामान्य माणसाला हे सगळं लक्षात येतंय. आणि त्याच्यापेक्षा सगळ्यात महत्त्वाचं की शासकीय यंत्रणेचा ह्याच्यापूर्वीच्या कुठल्याही सरकारच्या काळात, आता आणीबाणीच्या वेळेस तर आमचा जन्मही झाला नव्हता, आम्हाला माहीत नाही आणीबाणी कशी होती, पण आजची परिस्थिती जर बघितली तर आणीबाणीपेक्षा काही वेगळी नाही. कारण सरकारच्या, केंद्र सरकारच्या यंत्रणेचा वापर ज्या पद्धतीनं होत आहे, अजून हसन मुश्रीफांना नोटीस दिलेली आहे, अजून त्यांची सुनावणी चालू आहे, तोपर्यंत मंत्रिमंडळात शपथ. 2 दिवसांपूर्वी पंतप्रधान महोदय त्या ठिकाणी सांगतात 75,000 कोटी रुपयाचा घोटाळा त्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं केला म्हणून सांगितलं जातंय. आणि तोच राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष मला वाटतंय 2 दिवसानं मंत्रिमंडळात त्यांचा सहकारी पक्ष म्हणून येतोय. ह्याचा अर्थ नेमका काय काढायचा? ईडी सीबीआयच्या धमक्या द्यायच्या, भाजपला पाठिंबा द्यायला लावायचा. मग अशा पद्धतीनं जर लोकशाहीनं तयार झालेले पक्ष आमदाराचा गट फोडून आमचाच पक्ष म्हणायचा प्रघात जर सुरू झाला तर लोकशाही टिकेल का? लोकशाहीचा आधी मतदाराचा अपमान नाही. मग काय दुसरं काय म्हणता येईल याला? माझं स्पष्ट म्हणणं आहे की लोकांनी आता लक्षात घेणं गरजेचं आहे. आणि ज्या ज्या मतदारांनी आम्हाला मतदान केलंय त्या त्या प्रत्येक मतदाराच्या मताशी प्रामाणिक राहूनच आम्ही आमची कार्यपद्धती स्वीकारणं गरजेचं आहे. आणि आम्ही जर आमच्या मताशी, मत केलेल्या मतदानाशी प्रामाणिक राहून जर काम केलं असेल तर निश्चित लोक त्याची जाण ठेवून त्याच्या बाबतीतला योग्य असा मोबदला येणाऱ्या सार्वत्रिक निवडणुकांमध्ये देतील. धन्यवाद.